श्री हरी श्री शिवलीलामृत अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. काम गज विदार कंप चानना, क्रोध जलद विध्वंस प्रभंजना, मदत्त महारका चंड किरणा, चंद्रशेखरा वृषभ ध्वजा, मत्सर दुर्धर विपिन दहना, दंभ नग छेदका सहस्रनयना, अहंकार अंधका सुरमर्दना, धर्मवर्धना भालनेत्रा, आनंद कैलास नगविहारा, निगमागम वंद्या सुहास्यवक्रा, दक्ष मख दलना, आनंद समुद्रा, ब्रह्मानंदा दयानिधे. नवमोध्यायाचे अंती, उद्धरिला शबर सिंहकेतन नृपती, यावरी सूत शौनकांदिकांप्रती नैमिषारण्यी सांगत. आनर्त देशी वास्तव्य करीत, एक द्विज नामे देवरथ, वेदाध्ययनी शास्त्ररथ, पंडित आणि वंशज होय. त्याची कन्या चातुर्यखाणी, शारदा नामे कमलनयनी, जिचे स्वरूप देखोनी जन होती तटस्थ. तव ते झाली 12 वर्षी, पित्याने लग्न करुणी संभ्रमेसी, पद्मनाभ द्विजासी देता झाला विधियुक्त. तोही परम अधीत ब्राह्मण, सभाग्य आणि वेदसंपन्न, जयाची विद्या पाहोन राजे होती तटस्थ. लग्न सोहळा जाहली यावरी, काही दिवस होता श्वशुर घरी. सायंकाळी नदी तीरी, संध्या वंदनासी तो गेला. परतो न येता अंधार, पायास झोंबला दुर्धर विखार. तेथेच पडिले कलेवर, नगरात हाक जाहली. माता पिता समवेत, शारदा धावून आली तेथे. गतप्राण देखोनी प्राणनाथ, शरीर घालीत धरणीवरी. म्हणे विद्याधनाचे सतेज, आजी बुडाले माझे जहाज. वोस पडली सेज, बोलो गुज कोणासी. माझे बुडाले भांडार, सर्व रूपेवरी पडला तस्कर. दग्ध झाली आभरणे समग्र, मनोनी टाकी तोडोनिया. देखोनी शारदेची करुणा, अश्रू आले जनांची नयना. म्हणती आहा पशुपते भाललोचना, ही आता करील काय. मग त्या विप्राचे करुणी दहन, माता पिता बंधू आप्तजन, शारदेसी संगे घेऊन सदनाप्रती गेले ते. कित्येक दिवस जाहली यावरी, घरची कार्यास गेली बाहेरी. शारदा एकली मंदिरी, तव एक अपूर्व वर्तले. नैध्रुव नामे ऋषीश्वर, वृद्ध तपस्वी गेले नेत्र. शिष्य हाती धरोणी पवित्र, सदना आला शारदेच्या. शारदा आसन देऊनी सत्वर, पूजन करोनी करी नमस्कार. नैध्रुव म्हणे सौभाग्य वाढो अपार, हो तुझ पुत्र वेदवक्ता. विप्रासन दिसे केवळ अंध, अमोघ बदला आशीर्वाद. हासोनी शारदा करी खेद, शोक करी दुःख भरे. म्हणे हे अघटित घडे केवी पूर्ण, सांगितले पूर्ववर्तमान. नैध्रुव म्हणे माझे वचन, असत्य नोहे कल्पांती. माझे जिव्हे बाहेर आले, ते माघारे न सरे कदा काळे. माझे तपानुष्ठान वेगळे, अघटित तेची घडवीन. घरीची बाहेरुनी आली त्वरित, माता पिता बंधू समस्त. समूळ कळला वृत्तांत, म्हणती विपरीत केवी घडे. ऋषीचा आशीर्वाद अमोघ पवित्र, क्षणे रंकाचा करी सहस्रनेत्र. शापेन लगता क्षणमात्र, कुळासहित संहारित. शाप बळेची विशेष, सर्प केला राजा नहुष. यादव कुळ निःशेष, भस्म झाले ब्राह्मशापे. ब्राह्मणी निक्षोभोनी निर्धारी, शक्राची संपत्ती घातली सागरी. ब्रह्मशापे मुरारी, अंब ऋषीचे जन्म घेत. विधी हरिहर चित्ती, ब्रह्मशापाचे भय वाहती. विप्रशापे राव परीक्षिती, भस्म झाला क्षणार्धे. जमदग्नीचा क्रोध परमा, चौघे पुत्र गेले केले भस्म. स्त्रिया असता पंडुराज सत्तम, भोग नाही सर्वदा. विप्रशापाची नवलगती, 60 सहस्र सगर जळती. कुबेरपुत्र वृक्ष होती, नारद शापे करुनिया. कृष्णासहित यादव कुळ, ब्रह्मशापे भस्म झाले सकळ. दंडका ऐसा नृपाळ, क्षणमात्रे दग्ध केला. ब्रह्मशाप परमदृढ, नृगराज केला सरळ.
धराधर शत्रु बळ प्रचंड, सहस्र भंगे त्या अंगी. क्षयरोगी केला अत्रिनंदन, मेदिनी वसनाचे केले आचमन. शाप देवोनी सूर्यनंदन, दासी पुत्र केला पै. पाषाणाचे करीती देव, रंकाचेही करीती राव. मंत्राक्षता टाकीता नवपल्लव, कोरड्या काष्टा फुटले की. ब्राह्मण थोर त्रिजगती, हे ब्रह्मांड मोडोनी पुन्हा घडती. यावरी नैध्रुव तिये प्रती, बोलता झाला ते ऐका. म्हणे ऐके शारदे यथार्थ, तू धरी उमा महेश्वर व्रत. षडक्षर मंत्र विधियुक्त, नित्य जप करावा. म्हणे या व्रताचे फळ होय पूर्ण, तववरी मी येथेच राहीन. मग त्यांच्या अंगणात मठ करून राहता झाला नैध्रुव तो. म्हणे व्रताचा आरंभ प्रेमेसी, करावा जाण चैत्रमासी. अथवा मार्गशीर्षेसी, शुद्ध पक्षी करावा. पाहोनी सुमुहूर्त सोमवार, अष्टमी चतुर्दशी परिकर. पूजावा उमा महेश्वर, एक संवत्सर नेमेसी. गुरुवचन शारदा ऐकोन, तैसेची करीन पडे न्यून. नैध्रुव गुरुपासून षडक्षर मंत्र घेतला. दिव्य शिव मंदिर करून, वरी दिधले शुभ्र वितान. चारी स्तंभ शोभायमान, नाना फळे शोभताती. अष्टगंधे सुवास सुमने, भूमी शोधुनी रंगमाळा आस्तरणे. षोडश वर्ण यंत्र करणे, अष्टदळे तया माझी चतुर्दळ. त्यावरी घालोनी तांदूळ, वरी घट स्थापोनी अढळ. शोभा बहुत आणिजे, उमा महेश प्रतिमा दोन्ही. स्थापिजे सुवर्णाच्या करोनी, मग एकनिष्ठा धरोनी. षोडशोपचारी पूजिजे, यथा सांग ब्राह्मण संतर्पण. सुवासिनी पूजिजे प्रीती करून, षड्रस चतुर्विध अन्न. द्यावे भोजन तृप्तीवरी, पुराण श्रवण कीर्तन. येणेची करावे जागरण, गुरुवचनी विश्वासपूर्ण. धरुणी वर्तणे सर्वदा, कुंदे दुर्वण केवळ. कर्पूर गौर पया फेन धवळ. ज्योतिर्मय शुभ्र तेजाळ, रजत वर्ण निर्मळ जो. सूर्यकोटी सम तेज विराजत, शुभ्र आभरणी भूषित. जगदानंद कंद गुणातीत, स्वर्धुनी विराजत मस्तकी. शुभ्र जटा मुकुट मंडित, सर्प मणियुक्त विराजत. किशोर चंद्र भाळी मिरवत, भस्म चर्चित शुभ्र दिसे. उन्मीलित भाललोचन, केयूरांगद शुभ्र वीरकंकण. मुंडमाळा शोभायमान, दिसती लोचन सूर्ये दुवत. दिव्य गरुड पाचूहुनी वरिष्ठ, विराजमान दिसे नीलकंठ. दशभुज आयुधे सगट, झळकती प्रलय चपळे ऐसी. खडवांग त्रिशूळ कपाळ डमरू, अंकुश पाश घंटा नागधरू. पिनाक पाशुपत कमल तेजाकारू, शुभ्रवर्ण आयुधे. शुभ्र तेजस्वी शार्दूल चर्मवसन, शुभ्र स्फटिकवर्ण गजाजीन. मणिमय शुभ्र सिंहासन, नाना रत्ने विराजत. कैलासगिरी शुभ्रवर्ण, वरी मंडप शुभ्र सहस्र योजन. स्तंभ विरहित सहस्र किरण, गगनी जेवी प्रकाशे पै. ऐरावताहुनी विशाळ शुभ्र, पुढे शोभे नंदिकेश्वर. मणिमय कुंडले सुंदर, शेष तक्षक झळकती. ब्रह्मानंद सुख मुरोन, ओतिले शिवस्वरूप सगुण. आता भवानीचे ध्यान, शारदा ध्यानी आणित. बाला तन्वगी सुंदर, विराजमान चंद्रशेखर. चतुर्भुज पाशांकुशधर, गदा पद्मयुक्त जे. सुर तरु सुमन माळायुक्त, मल्लिका बकुळ कमळी विराजित. इभमुक्ता वतंस डोलत, शोभा अद्भुत कोणवर्णी. हरिमध्या भुजंगवेणी, जलज वदना आकर्णनयनी. द्वादशादित्य शोभा जघनी, कांचीवरी झळकतसे. मागे स्त्रिया वर्णिल्या बहुत, निस्सीम रूप लक्षणयुक्त. ओवाळूनी टाकाव्या समस्त, जिच्या पादांगुष्ठावरुनी. कोटी मन्मथ शोभा साजिरी, त्रिभुवन जननी त्रिपुर सुंदरी. ब्रह्मांड फोडो नियावरी, अंगीचा सुवास धावत. पद मुद्रा जेथे उमटती, तेथे आरक्त कमळे उगवती. द्विज पंक्तीचा रंग पडताक्षिती, खडे होती दिव्यमणी. या ब्रह्मांड मंडपात देख, ऐसे स्वरूप नाही आणिक. शशी मित्र द्विमुख, जिच्या तेजे शोभती. विधी शक्रादी बाळे अज्ञान, स्नेहे निज गर्भी करी पाळण. समस्त त्रिभुवन लावण्य,
ओतिले स्वरूप देवीचे, विशाळ ताटंके प्रभाघन, ओतिली शशीमित्र तेज गाळून, गंडस्थळी प्रभापूर्ण पडली झळके अत्यंत. बिंबाधर अतिरिक्त नासिकीचे वरी डोलता मुक्त, प्रवाळची केवळ भासत तेज अमित न वर्णवे. नेत्रांजन प्रभा पडली मुक्त क्षिरी, तो गुंजे ऐसे दिसे क्षणभरी. जगन्माता हास्य करी, तो रंग दिसे शुभ्र मागुती. ओळीने बैसल्या हंसपंक्ती, तैसे द्विज हसता झळकती. मुक्त शुभ्रवर्ण मागुती, हैमवतीचे झळकती. दंतपंक्ती शुभ्र अत्यंत, अधर प्रभेने आरक्त भासत. डाळिंब बीज पक्व शोभत, क्षणिक तैसे दिसती. कंठीचे मुक्ताहार संपूर्ण, दिसती इंद्रनीळा समान. श्यामलांग प्रभा दैदिप्यमान, मुक्ता माझी बिंबली. कमंडलू तेजस्वी सुंदर, देवी विश्वजननीचे पयोधर. कुमार आणि इभवक्र, ज्यांतील अमृत प्राशिती. प्रळय चपळा गाळोनी समग्र, रंगविले वाटे देवीचे अंबर. मुक्तलग कंचुकी प्रभाकर, बाहुभूषणे झळकती. इंद्रनील किलवर्णी, लीलावेशधारिणी. भक्तानुग्रहकारिणी, प्रळय रूपिणी. आदिमाता, आदिपुरुषाची ज्ञानकळा. घडीमोडी ब्रह्मांडमाळा, जिचे स्वरूप पाहता डोळा. जाश्वनिळा धणी न पुरे, कृत्तिकापुंज झळके गगनी. तैसे जलज घोष डोलती करणी. अरुण संध्यारागा उणे आणि, कुमकुम रेखा आरक्तपणे. विश्व प्रळयी शिव सगुणपण, टाकोनी होता तत्काळ निर्गुण. परी तिचे सौभाग्य गहन, तांटक कुमकुम महिमा हा. 2 वेळा वरिले कर्पूर गौरा, भवानीने लाविला कपाळी बीजवरा. तांबूल रेखांकित वदनचंद्रा, अपार कवी वर्णिती. प्रयागी त्रिवेणी जैसी, आंबेची वेणी शोभे तैसी. कृष्णवर्ण कुरळ निश्चयेसी, आदित्य नंदिनी होय ते. शुभ्र हार गुंफिला दिव्यसुमनी, तेची ब्रह्मांडावरुनी स्वर्धुनी. माझी आरक्त पुष्पे दिसती नयनी, पद्मज नंदिनी गुप्तते. मुद राखडी मच्छ कच्छादी अलंकार, हे प्रयागी तळपती जळचर. केशाग्री गुच्छ विशाळ थोर, सागराकार शोभती. काय ब्रह्मांडे गुंफिली सकळ, तेची डोलत मोहनमाळ. जीव शिव दोन्ही हस्त तेजाळ, आवरोनी धरिले 2 पक्षी. अभय अक्षय सौभाग्य नवे खंडन, म्हणून वज्रचूडे मंडित करजाण. दशांगुळी मुद्रिका बंधू जनार्दन, दशावतार नटलासे. पायी नेपुरे पैंजण, गरजता शिव समाधी विसरून. पाहे मुखचंद्र सावधान, नेत्र चकोरे करुनिया. भक्त जे का एकनिष्ठ, पायी दोल्हारे जोडवी अनुवट. ऐसे स्वरूप वरिष्ठ, शारदा ध्यात ब्रह्मानंदे. ऐसे 1 संवत्सर पर्यंत, आचरली उमा महेश्वर व्रत. नैध्रुव उद्यापन करवित, यथाविधी प्रमाणे. 11 शते दाम्पत्य, वस्त्र अलंकार दक्षिणायुक्त. पूजोनी शारदा हर्षभरित, तव रवी अस्त पावला. जप ध्यान कीर्तन करीत, शारदा गुरुजवळी बैसत. अर्धयामिनी झाली अकस्मात, भवानी तेथे प्रकटली. असंभाव्य तेज देखोनी, नैध्रुवासी नेत्र आले तेची क्षणी. नैध्रुव शारदा लागती चरणी, प्रेमभावे करुनिया. देवीचे करीती स्तवन, उभे ठाकती कर जोडून. परी त्या दोघां वाचून, आणिक कोणी न देखती. जय जय भवानी जगदंबे, मूळ प्रकृती प्रणव स्वयंभे. ब्रह्मानंद पददायिनी सर्वारंभे, चिद्विलासिनी तू माये. धराधरेंद्र नंदिनी, सौभाग्य सरिते हेरंब जननी. भक्त हृदयार विंद चिन्मय खाणी, वेद पुराणी वंद्य तू. तुझिया कृपे निश्चिती, गर्भांदासी नेत्र येती. मागे सांडून पवनगती, पांगुळ धावती कृपे तुझ्या. मुके होतील वाचाळ, मूर्ख पंडित होती तात्काळ. रत्ने होती सिकता हरळ, गारा होती चिंतामणी. भवभय हारके भवानी, भक्तपालके मनोल्हादिसिनी. वेदमाते द्विज जनरंजनी, वेधले ध्यानी ब्रह्मादिक. त्रिपुर सुंदरी त्रिभुवन जननी, दोषत्रय हारके त्रितापशमनी. त्रिकाळजे सादर तव ध्यानी, त्रिदेह विरहित जेते. शिव मानस सरोवर मराळिके, जय जय विज्ञान चंपक कलिके.
सकळ ऐश्वर्य कल्याणदायके सर्व व्यापके मृडानी. ऐसे ऐकता सुप्रसन्न देवी म्हणे माग वरदान. नै ध्रुवे वृत्तांत मुईहून शारदेचा सांगितला. मम मुखातून वचन आले ते आंबे पाहिजे सत्य केले. तुवा जरी मनी धरिले तरी काय एक न करीसी. यावरी शिव जाया बोले वचना हे शारदा पूर्वी शुभानना. द्रविड देशी विप्रकन्या नाम भामिनी येचे. हिच्या व्रतारासी स्त्रिया दोघी जणी ही धाकुटी प्रिया मृदुभाषिणी. इणेवर वश करोनी वडील कामिनी विघडविली. शेजारी एक जार होता तो इसी बहुत दिवस जपत असता. एकांत पाहोनी हिच्या हाता दरिता झाला दुर्बुद्धी. इणे नेत्र करोनी आरक्त जिडकारीला तो जार पतित. मग तो होओनी खेदयुक्त गृहासी गेला दुरात्मा. हिचे त्यास लागले ध्यान सुरत आलिंगन आठवून. हिच्या ध्यासे करून तो जार मृत्यू पावला. ईस विधवा हो म्हणून हिच्या सवतीने शापिले दारुण. मग तीही पावली मरण हिच्या दुःखे करुनिया. मग हेही काळे मृत्यू पावली तेची शारदा हे जन्मली. पूर्वीच्या जारे ईस वरिली जन्मी जाण निर्धारे. तोची पद्मनाभ ब्राह्मण गेला इसी दावा साधून. हिचा पूर्वजन्मीचा भ्रतार जाण द्रविड देशी आहे आता. 360 योजन येथोनी दूर आहे तो ब्राह्मण. श्रीहीन हिचे स्वरूप आठवून तळमळीत सर्वदा. तो ईस स्वप्नांमध्ये नित्य येऊन भोग देईल प्रीती करुण. जागृतीहून विशेष जाण सुख होईल येते. ऐसे लोटता बहुत दिवस पुत्र एक होईल शारदेस. शारदा नंदन नाम तयास लोकी विख्यात जाणपा. ईस नित्यभोगी होईल जो हरिख तैसाच विप्र पावेल सुख. स्वप्नानंदे विशेष देख तृप्ती होईल निर्धारे. ऐसे तयासी सांगोन अंबा पावली अंतर्धान. त्यावरी शारदा नित्य स्वप्न देखता झाली तैसेची. तव ती झाली गरोदर जन निंदा करीती समग्र. धीर भावे सासू श्वसुर आप्त सोयरे सर्व आले. देवीचे करणे अघटित खदकदा जन हासत. म्हणती हे केवी घडे विपरीत अंबा ईस भेटली कधी. एक म्हणती कर्ण नासिक छेदून बाहेर आला खरा रोहण करून. तो आकाशवाणी बोले गरजून सत्य गर्भ शारदेचा. जन परम अमंगल म्हणती हे कापट्यवाणी सकळ. त्यात एक वृद्ध होता पुण्यशील वदता झाला ते ऐका. ईश्वरी मायेचे अगम्य चरित्र अघटित घडवी निर्धार. स्तंभे वीण धरिले अंबर कुंभिनी तरे जळावरी. ग्रह गण भगणे दिवाकर यांस आहे कोणाचा आधार. सर्व देही व्यापक परमेश्वर परी शोरिता ठाई न पडे. परस्परे पंचभूतांसी वैर्य ती एक रूपे चालती कौतुक थोर. जननी गर्भी जीव समग्र रक्षितो कैसा पहा हो. काय एक न करी जगन्नाथ राजा पूर्वी युपकेत. त्याचे जळी पडले रेत ते जळ प्राशित वेश्या एक. ती तुकेनी झाली ते गर्भिणी पुत्र प्रसवली उत्तम गुणी. विभांड काचे रेत जळी पडोनी ते जळ हरिणी प्राशित. तोची झाला ऋषी शृंगी तेणे ख्याती केली दशरथ यागी. सौराष्ट्र राजा स्पर्शता करे मृगी दिव्य पुत्र प्रसवली. सत्यवती मत्स्य गर्भ संभूत तो मत्स्य राजपुत्र होत. महिषासुर दैत्य महिषी गर्भी जन्मला. कित्येक ऋषी करुणावंत वचन मात्रे गर्भ राहत. रेवती रमण जन्मत रोहिणी पोटी कैसा पा. सांबाचे पोटी मुसळ झाले ते कोणी कैसे घातले. कुंती पोटी पांडव जन्मले 5 देवांसमागमे. ऐसे बोलती वृद्धजन तरी निंदा करीती दुर्जन. मागुती देववाणी झाली पूर्ण ऐका वचन मूर्ख हो. शारदेसी कोणी असत्य म्हणती तरी जिव्हा चिरोनी किडे पडती. ऐसे ऐकता सात्विक सुमती सत्य सत्य म्हणती त्रिवाचा. कित्येक दुर्जन पुन्हा बोलत हे सर्वही कापट्य असत. तो जिव्हा चिरोनी अकस्मात किडे गळू लागले. हे देखुनी सर्वजन शारदेसी घालिती लोटांगण. म्हणती माते तू सत्यपूर्ण जानकी रेणुके सारखी.
मग 30 पुत्र झाला सतेज, लोक म्हणती शारदात्मज, वाढत जैसा द्विजराज, शुद्ध द्वितीये पासुनी. उपनयन झाली अपूर्ण, 8वे वर्षी वेदाध्ययन, 4 वेद षडशास्त्रे जाण, मुखोद्गत पुराणे. नवग्रहात जैसा वास रमणी, देवी पंडितात अग्रगणी. जेणे अनुष्ठाने पिनाकपाणी, प्रसन्न केला सर्वस्वे. यावरी शारदा पुत्र समवेत, लक्षुणी शिवरात्री व्रत अद्भुत. गोकर्ण क्षेत्राप्रती जात, यात्रा बहुत मिळाली. तो द्रविड देशींचा ब्राह्मण, तोही आला यात्रे लागून. परस्परे पाहून कष्टी होती अंतरी, परस्परा कळली खूण. पूर्वी देवी बोलिली वचन, उमा महेश्वर व्रतांचे पुण्य. अर्ध देई पतीसी, पुत्र देई त्याचा त्यास. तू त्यापासी राहे 4 मास, समागमन करी निशेष, शिवपदासी पावसी. मग शिवरात्री यात्रा करून, व्रतारासी केले नमन. म्हणे हा घ्या आपुला नंदन, म्हणून करी दिधला. उमा महेश्वर व्रत, त्याचे अर्धपुण्य देत. मग शारदा सवे जात, द्रविड देशाप्रती तेव्हा. शारदा व्रतस्थ पूर्ण, दुरुण पतीचे घे दर्शन. विख्यात झाला शारदानंदन, महापंडित पृथ्वीवरी. तप आचरला अपार, मातृपितृभजनी सादर. माता भवानी पिता शंकर, हेची भावना तयाची. जो न करी जनक जननीचे भजन, धिक त्यांचे तपज्ञान. धिक विद्या धिक थोरपण, धिक भाग्य तयांचे. घरी 60वी स्त्रियेचे गोत, आणि मायबापा शिणवीत. अन्न नेदी बाहेर घालीत, शब्द बाणे हृदयी भेदी. तो जरी पडला शास्त्र, परी अनामिकाहुनी अपवित्र. तयाचे न पहावे वक्र, विटाळ कदा न भावा. यद्यपि झाला स्पर्श जाण, तरी करावे सच्चैल स्नान. महादोषी तो कृतघ्न, यम दारुण गांजित. यावरी शारदेचा भृतार, महातपस्वी योगीश्वर. शरीर ठेवोनी परत्र, पावला तो शिवपदा. शारदा ही चिंतून मदन दहन, करी विधियुक्त सहगमन. पती समवेत कैलास भुवन, पावनी सुखे राहिली. शिवलीलामृत सुरस पूर्ण, किंवा हे दिव्य रसायन. भवरोगी सेविता जाण, आरोग्य होऊन शिव होती. जे मृत्यूने कवळिले सहज, त्यांसी नावडे हा रसराज. ज्यांची सुकृते तेजपुंज, तेची अधिकारी येथीचे. ब्रह्मानंदे श्रीधर, श्रोतया विनवी जोडोनी कर. शिवलीलामृत निर्जर, तुम्ही सेवा आदरे. पुढील अध्यायी सुरसकथा, पावन होय श्रोतावक्ता. मृडानी सहित शिवतत्वता, पाठी राखी सर्वार्थी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जनाखंड, 10मोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.